लेकुराचे हित लेकुराचे हित जाणे किंवा वाहे माऊलीचे चित्त ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती पोटी भारवाहे त्यांचे सर्वस्व ही साहे ऐसी कळवळाची जाती करीला भाविन प्रीती तुका म्हणे माझे तुका म्हणे माझे तुम्हा संता वरियोझे ऐसी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती विठ्ठल विठ्ठल कुंडली कवरदे हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणशवनत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं पाण्डुरङ्गा करो पाण्डुरङ्गा करो पाण्डुरङ्गा करो प्रथम नमन पाण्डुरङ्गा करो पाण्डुरङ्गा करो पाण्डुरङ्गा करो प्रथम नमन पाण्डुरङ्गा करो करो पाण्डुरङ्गा करो प्रथम रे पाण्डुरङ्गा पाण्डुरङ्गा करो पाण्डुरङ्गा करो प्रथम नमः कृपादाने कथेचा विस्तार त्यांच्या कृपादाने त्यांच्या कृपादाने त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार हे त्यांच्या कृपादाने त्यांच्या कृपादाने त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन पांडुरंग करू पांडुरंग पांडुरंग करू प्रथम नमन पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू पांडुरंग करू प्रथम नमन दुसरे चरण संताजिया दुसरे चरण संताजिया दुसरे चरण संताजिया त्यांच्या कृपादान त्यांच्या कृपादान त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार त्यांच्या कृपादान त्यांच्या कृपादान त्यांच्या कृपादान कथेचा विस्तार कथेचा विस्तार कथेचा विस्तार पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका ओम नमो ज्ञानेश्वरा
करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी नमो सोपान देवा मुक्ताई परेशा ठावत्या सर्वेशा करहातटी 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 लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त ऐसी कळवळ्याची जाती करीना भाविन प्रीती प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आजच्या कीर्तन रूपी सेवेकरिता घेतलेला अभंग वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ अध्वर्यू भागवत संप्रदायाचे आद्य कळस ज्यांनी केला नाही कधी भजनाचा आळस जिजाई रमण पंचमवेद यच्छ यावत भूतलावरती अवतरलेल्या जडजीवांचा उद्धार करण्याकरिता आपला देह चंदनाप्रमाणे अखंड अविरत झिजविणारे संत सज्जन देहू निवासी जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराया यांचा चार चरणाचा आपण सर्वांच्या परिचयाचा कारण नित्य काकड्यामध्ये पहिल्या मंगलाचरणामध्ये जो अभंग नियमितपणे आपल्याकडे म्हटला जातो की ज्या अभंगाचा विशेष असा आहे की साम्यता आहे संत आणि आई या दोघांमध्ये साम्यता कोणती म्हणाल तर ती साम्यता अशी आहे महाराज म्हणतायत जसं एका लेकराचं ओझ एक वचनी एका लेकराचं ओझ आई 9 महिने पोटामध्ये वागवते आणि त्याच्या हिताचा अहिताचा विचार करून त्याला योग्य वाटेला नेण्याकरिता प्रवाहित असते तसं आयुष्यभर या समाजाच्या अहिताचं हिताचं ओझ आपल्या खांद्यावरती नेऊन समाजाला योग्य मार्गाला लावण्याचं काम हे संत करत असतात. अशी संतांची आणि आईची साम्यतत्वाची असणारी ही अतिशय सुंदर अशी मांडणी तुकोबारायाच्या अभंगामध्ये करतायत. अभंगावरती आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी ज्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण इथे उपस्थित आहोत ते आपल्या संसर्गावची एक अतिशय आदर्श अशी माता. मुळातच हे गाव खूप भाग्यवान आहे कारण ज्या गावामध्ये श्री जगद्गुरु तुकोबाराया आणि आमचे श्री संत सोपान काका महाराज या दोनही संतांच्या खर तर येण्यानं भक्ती मार्गानं तुडवलेली ही वाट गेली अनेक वर्ष आणि आज त्या वाटेवरती असणारं हे गाव म्हणजे संसर आणि या संसरच्या भूमीमध्ये ज्या माऊलीनं दादा बोलताना इको थोडा कमी करून आवाजाचा गेन वाढवा. हा गाताना इको द्या. ज्या माऊलीनं अखंडपणे आपल्या संसाराकरता अतिशय योग्य दिशेनं या घरामध्ये येण्यापूर्वी काय स्वप्न घेऊन आले असतील माहित नाही. प्रत्येक लेकीचं इथे एक स्वप्न असतं. ज्यावेळेला ती जन्माला येते, ज्यावेळेला वाढते, ज्यावेळेला लहानाची मोठी होते त्यावेळेला मनामध्ये प्रत्येक मुलीला वाटतं मला चांगला नवरा मिळावा, माझा संसार फुलावा, माझं आयुष्य सुखाचं जावं. आणि ही एक छोटीशी संकल्पना मनात घेऊन प्रत्येक मुलगी जी अनादिकालाची आई आहे ती अनादिकालाची माऊली या संकल्पनेनं दृढ होऊन आपल्या संसाराशी एकनिष्ठ राहून मग पती असेल, सासू सासरे असतील, दीर ननंद असतील या सगळ्यांच्या मध्ये सामावली जाते. आणि ज्यावेळेला सामावून अक्षरशः त्या घराला आपलं करून टाकते अशी जगातली प्रत्येक स्त्री प्रत्येक आई कोणतेही नातं असू देत या प्रत्येक नात्यामध्ये मोठी झालेली स्त्री या अनेक स्वप्नांना घेऊन ज्यावेळेला वाट निर्माण करते आणि अशीच वाट गेल्या कैक वर्षांपूर्वी 40-45 वर्षांपूर्वी या एका सर्वसाधारण माऊलीनं या परिवारामध्ये पाऊल टाकलं
आणि आपल्या पतीला दिलेली अतिशय मोलाची साथ, की ज्या साथीमध्ये अगदी दिव्यांग मुलांच्या शाळामध्ये ज्यांनी शिक्षिकेची नोकरी पत्करली आणि अहो चांगल्या मुलांना ज्ञानवान करणारे जगात अनेक शिक्षक आहेत. चांगल्या मुलांना योग्य वाटेला लावणारे जगात अनेक शिक्षक आहेत. पण ज्या मुलांना या समाजामध्ये आणून मिसळवायचंय, पुन्हा एकदा त्यांना माणूस म्हणून एका योग्य वाटेवरती आणायचंय, ती माणूस म्हणून बनवण्याकरता जी आटापिटा आहे, तो आटापिटा या माऊलीनं या लेकरांकरता आयुष्यभर केला आणि कित्येक मुलांना योग्य मार्गाला योग्य वळणाला लावलं. अशी ज्येष्ठ शिक्षिका कैलासवासी सौभाग्यवती सुनीताताई नंदकुमार फुले. गेल्या 1 वर्षांपूर्वी या माऊलीचं वयाच्या 62व्या वर्षी अगदी अचानक पद्धतीनं निधन झालं. आणि खरंच एक परिवार काय असतो, आज या परिवाराकडे गेल्या कैक वर्षांपासून ज्यावेळेला मी पाहिलं, मी आले, 3ही जावा, पण या 3 जावांच्या मध्ये इतका एकोपा, इतकं प्रेम, की मनामध्ये कोणतीच शंका, कोणताच भेदभाव, कोणतीच आडी नाही. आणि एवढं सगळं करून ज्यावेळेला तिघी जणी अतिशय सुंदर पद्धतीचं हे एकत्र कुटुंब चालवून आज ही माऊली या जगाचा निरोप घेऊन गेली, त्यावेळेला होणारं दुःख किती मोठं आहे ते मला वाटतं शब्दात व्यक्त करता येण्याजोगं नाहीये. कारण या माऊलीचे असणारे पतिदेव श्री नंदकुमार दादा बाबूराव फुले, ज्यांनी समस्त त्या ठिकाणी समाज कल्याण अधिकारी विभाग याच्यामध्ये मोठं काम केलं. त्याचबरोबर आदरणीय श्री हरिभक्तीपरायण लक्ष्मणजी बाबूराव फुले आणि श्री केशवदादा बाबूराव फुले, कारण या कुटुंबाचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य जर कोणतं म्हणाल तर नुसतं ज्ञान नाही, ज्ञानासोबत अध्यात्म. आणि अध्यात्म आणि ज्ञान या दोघांना एकत्र करून पुढे निघालेलं हे घर आज एक खूप मोठी पोकळी या परिवारामध्ये आहे, की या सगळ्या परिवाराला हे आनंद प्रेम देणारी ही माऊली म्हणजे सौभाग्यवती सुनीताताई आज या परिवारात नाहीये. या माऊलींच्या असणारे 3ही कन्या डॉक्टर सुदेशनाताई अमितराव राव, त्याचबरोबर सौभाग्यवती अश्विनीताई मच्छिंद्रजी जाधव मॅडम, त्याचबरोबर सौभाग्यवती इरावतीताई मोहन सातव. आणि हा सगळा परिवार, ज्या परिवाराला घडवत असताना या माऊलीनं या 3ही लेकींवरती जेवढं प्रेम केलं तेवढंच प्रेम विकासदादा, शेखरदादा आणि माझ्या ज्येष्ठ बंधुराज असणारे श्री हरिभक्तीपरायण सावता महाराज फुले या 3ही मुलांवर केलं. आई किती गोड असते याचं उत्तम उदाहरण म्हणजे सुनीताताई. आई काय असते, महाराज म्हणतात आई काय असते, अहो आई वासराची गाय असते, आई आंधळ्याचा पाय असते, आई आंधळ्याचा डोळा असते, आई पांगळ्याचा पाय असते, आई देवघरातली निवांत तेवणारी सांजवात असते. आई काय असते, अहो आई वाळवंटात प्यावं असं थंडगार पाणी असते. आई काय असते, आई भजनामध्ये गुणगुणावी अशी सुंदर अभंगवाणी असते. आई काय असते, की जिथं कदाचित शब्दही संपले जातात. आजपर्यंत एवढी वाङ्मय आहेत, एवढ्या कविता आहेत, वाङ्मय तशीच आहेत, अजूनही निर्माण होत आहेत, कविता निर्माण होत आहेत, पण आईचं प्रेम मात्र व्यापक आहे, की ज्या प्रेमाचा विचार करायला गेलो कदाचित आपण संपू, पण प्रेम मात्र तसंच आहे, त्या प्रेमाला सीमाच नाही. आणि असं निर्विषय निर्व्याज्य प्रेम करणारी ही माऊली आज या परिवाराला, या फुले परिवाराला सोडून ज्यावेळेला निघून जाते, मला ती नेहमी ती एक कविता आपल्या सगळ्यांच्या डोळ्यापुढे आहे. पहा आईचं प्रेम किती किती व्यापक असते. हंबरून हंबरून वासराले साठतीच भागाय, हंबरून हंबरून
हंबरून वासराले चाटती जभागाय तव्हा मले तिच्या मंदी दिसती माझी माय तव्हा मले तिच्या मंदी दिसती माझी माय आया बाया सांगत होत्या होतो जवाताना आया बाया सांगत होत्या होतो जवाताना दुष्काळात आटला होता मायेचा माझ्या पान्हा पिठामंदी पाणी टाकून मले पाजित जाय तव्हा मले तिच्या मंदी दिसती माझी माय हंबरून वासराले चाटती जभागाय तव्हा मले तिच्या मंदी दिसती माझी माय तव्हा मले तिच्या मंदी दिसती माझी माय काट्या कुट्या येचायला माय जाय राणी काट्या कुट्या येचायला माय जाय राणी पायात नसे वाहन तिच्या चाले अनवाणी पायात नसे वाहन तिच्या चाले अनवाणी काट्या कुट्या जुमानत नसतीच पाय तवा मला काट्यामंदी दिसती माझी माय हंबरुनी वासराले चाटती जभागाय तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय दिसती माझी माय दिसती माझी माय आई काय असते आई ज्यावेळेला शब्दही अपूर्ण राहतात त्यावेळेला कळतं आई होणं काय असतं आणि मुळात आई अनुभवण्याकरता आधी आई होणं गरजेचं असतं आई काय असते हे प्रेम अनुभवण्याकरता ज्यावेळेला आई होतो त्यावेळेला आईचं प्रेम कळतं तोपर्यंत नाही कळू शकत आणि खरंच अशी भाग्यवान आई आज ज्यावेळेला गेली 6 महिन्यापासून सावतादादांचं नियोजन आणि ज्यावेळेला आले त्यांच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं त्यावेळेला कळलं की एका चुलतीनं आपल्या पुतण्यांना मूल नुसतं पुतणे नाही तर स्वतःची पोटची मुलं समजून त्यांच्यावर केलेलं प्रेम त्यावेळेला खरंच आई किती मोठी असते